सबस्क्राइब करा सिद्धीज किचन चॅनल आणि नवनवीन व्हिडिओंच्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार मित्रांनो, सिद्धीज किचन या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण काकडीची पातोळ्याची रेसिपी बघणार आहोत। काकडी जास्त करून श्रावण महिन्यात असते, तर गणपतीत किंवा दसऱ्याच्या सीझनला असते आणि तसंही आपला आता दसऱ्याचा सण सुद्धा येत आहे जवळ आणि याच सीझनमध्ये आपल्या भाताचं पीक सुद्धा पिकलेलं असतं छानपैकी आणि ह्या भाताची चव घेण्यासाठी सर्व लोक कॉमन रेसिपी हीच वापरतात। तर आपली ही आजची रेसिपी पूर्णपणे पारंपरिक पद्धतीची असणार आहे आणि स्पेशल ही रेसिपी मालवणी पद्धतीची असणार आहे। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात। तर सर्वप्रथम मी इथे काकडी घेतलेली आहे। मी इथे अर्ध्या काकडीचा वापर करते। जर तुमच्याकडे पूर्ण पिकलेली काकडी असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता, पण इथे माझ्याकडे अर्धीच काकडी आहे त्यामुळे मी इथे अर्ध्याच काकडीचा वापर करत आहे। त्यानंतर मी या काकडीचे मीडियम साईजमध्ये तुकडे करून घेते। हे तुकडे आपल्याला जास्त लहान साईजमध्ये सुद्धा करायचे नाही आहेत किंवा मोठ्या साईजमध्ये सुद्धा। तर आता माझे ह्या काकडीचे तुकडे करून झालेले आहेत मीडियम साईजमध्ये। आता ह्या काकडीमधील मी आता संपूर्ण बिया काढून घेणार आहे ह्या प्लेटमध्ये। बिया काढून झाल्यानंतर ही काकडी आता आपल्याला किसणीवरती किसून घ्यायची आहे। पण तुम्ही इथे लक्षात ठेवा की काकडी किसताना ह्यामध्ये आपल्याला काकडीची साल अजिबात घ्यायची नाही आहे आणि काकडी आपल्याला ह्याच पद्धतीने किसून घ्यायची आहे। आणि मी इथे पिकलेली काकडीचा वापर केला आहे, पण तुमच्याकडे जर पिकलेली काकडी नसेल तर तुम्ही हिरव्या काकडीचा सुद्धा वापर करू शकता। आणि तसंही आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, काही लोक ह्याला काकडी म्हणतात, तर काही लोक तवसाळे बोलतात, तर काही तवसा म्हणून ह्याला म्हणतात। पण ह्या सीझनमध्ये तवसाच्या पातोळ्या खाण्याची काही मजा वेगळीच असते। तर आता तुम्ही इथे पाहू शकता की माझी काकडी छानपैकी किसणीवरती किसून झालेली आहे आणि त्याचबरोबर मी इथे तांदळाचं पीठ सुद्धा घेतलेलं आहे। त्यानंतर हे 2 वाटी किसून घेतलेलं ओलं खोबरं आहे आणि ह्यामध्ये बारीक कापून घेतलेलं गूळ आहे। त्यानंतर ह्यात तेल आहे आणि हे वेलची पावडर आहे आणि ह्यामध्ये मीठ आहे। त्यानंतर मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली होती। तर आता आपण ह्यात 2 वाटी किसून घेतलेलं ओलं खोबरं टाकूयात। किसून घेतलेलं ओलं खोबरं टाकल्यानंतर आता हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे। परतून झाल्यानंतर आता ह्यात आपण 1 वाटी गूळ टाकूयात। गूळ टाकल्यानंतर आता हे गूळ आपल्याला ह्या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून झाल्यानंतर आता ह्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे। मीठ टाकल्यानंतर सुद्धा हे आपल्याला परत परतून घ्यायचं आहे। मीठ टाकल्यानंतर आता मी यामध्ये वेलची पावडर टाकते। वेलची पावडर टाकल्यानंतर म्हणजे कसं आपल्या ह्या पातोळ्याच्या सारणाला चांगली चव येईल आणि हे आपलं सारण परतून घ्यायचं आहे। सतत परतत राहिल्यामुळे हे आपलं सारण खालून करपणार नाही।
तर इथे तुम्ही पाहू शकता की आपलं सारण छानपैकी रेडी झालेलं आहे। आता मी ह्याचा गॅस ऑफ करून घेते। तर त्याचबरोबर तुम्ही इथे पाहू शकता की मी बारीक किसून घेतलेली काकडी मिक्सरच्या भांड्यात मिक्सरला वाटून घेतलेली होती। तर मी आता हे एका परातीमध्ये काढून घेतलं आहे। किसून घेतलेली काकडी मिक्सरला वाटून घेतल्यामुळे ही काकडी अजून जास्त बारीक होते, हे तुम्ही सुद्धा इथे पाहू शकता। त्यानंतर ही बारीक केलेली काकडी आता मी कढईमध्ये टाकते। काकडी कढईमध्ये टाकल्यानंतर तसंच मी ह्या कढईत मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे। मीठ टाकल्यानंतर हे थोडंसं मी ढवळून घेते। ढवळून झाल्यानंतर आता मी ह्यात गूळ टाकून घेते। गूळ टाकल्यानंतर मी आता हे परत ढवळून घेते। ढवळून झाल्यानंतर आता मी ह्यात थोडंसं तेल टाकते। तेल टाकल्यानंतर मी आता हे मिक्स करून घेते। तुम्ही इथे पाहू शकता की आपलं हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे। त्यानंतर मी इथे पातोळ्या करण्यासाठी हळदीची पानं घेतलेली आहे। ही हळदीची पाने तुम्हाला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होऊन जातील। तर आता आपण ह्या हळदीच्या पानांमधून कापून घेऊयात सुरीने। तुम्ही इथे पाहू शकता की मी ही हळदीची पाने मधोमध कापून घेतलेली आहेत। त्यानंतर बाकीची हळदीची पाने सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने कापून घ्यायची आहेत। हळदीची पाने कापून झाल्यानंतर आता आपण जे तवशाचं कढईमध्ये उकळत ठेवलेलं होतं ते उकळलेलं आहे की नाही ते पाहूयात। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या तवशाला हळूहळू छानपैकी उकळी आलेली आहे। तर आता मी ह्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेते। तांदळाचं पीठ टाकल्यानंतर आता मी हे ह्यामध्ये मिक्स करून घेते घट्ट होण्यासाठी। मिक्स केल्यानंतर आता आपण ह्यावरती झाकण ठेवून देऊयात। तर आता आपण झाकण ओपन करून पाहूयात की आपलं पीठ घट्ट झालं आहे की नाही ते। तर मला इथे वाटतं आपलं पीठ घट्ट झालेलं आहे, तरीसुद्धा मी इथे थोडंसं ढवळून घेते याला। तर आता आपलं पीठ हे मस्तपैकी रेडी झालेलं आहे आणि घट्टसुद्धा झालेलं आहे। तर आता हे मी कढईतलं पीठ एका परातीमध्ये काढून घेते। हे तवशाचं पीठ परातीमध्ये काढल्यानंतर आता हे आपण छानपैकी मळून घेऊयात। जसं की आपण कणिक कसं मळतो त्याचप्रमाणे हे सुद्धा मळायचं आहे। तर मी इथे मळून घेत आहे, हे तुम्ही इथे बघू शकता की कसं मळते आहे ते। तर इथे आपलं पीठ छानपैकी मळून झालेलं आहे। त्यानंतर मी इथे पोलपाटावरती हळदीचं पान ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर मी इथे पिठाचा छोटासा गोळा करून घेत आहे। लांबट आकारामध्ये गोळा करून झाल्यानंतर आता मी इथे हळदीच्या पानांवरती ठेवते। हळदीच्या पानांवरती ठेवल्यानंतर आता हे आपल्याला हाताने दाबून घ्यायचं आहे लांबट आकारामध्ये। हे पीठ आपलं दाबून झाल्यानंतर आता ह्यावरती सारण टाकूयात। सारण सुद्धा हे ह्याच पद्धतीने टाकून घ्यायचं आहे। सारण टाकल्यानंतर
आपण जसं की करंज्या कसं करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या हळदीच्या पानांसकट हे आपल्याला पीठ कडेकडेने दाबून घ्यायचं आहे। जास्त पण प्रेस करून घ्यायचं नाही आहे। तर तुम्ही इथे पाहू शकता की ह्या पद्धतीने मी प्रेस करून घेत आहे पातोळ्यांना। तर त्यानंतर आता आपल्याला दुसरं हळदीचं पान घ्यायचं आहे आणि त्या हळदीच्या पानाला थोडंसं वरून पाणी लावून घ्यायचं आहे। पानांना पाणी लावून झाल्यानंतर आपल्याला आता ह्यावरती पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि त्यावरून प्रेस करायचा आहे। आणि त्यानंतर ह्यामध्ये सारण टाकायचं आहे। सारण टाकून झाल्यानंतर जसं की आधी आपण प्रेस केलं होतं तसंच ह्या पद्धतीने आता सुद्धा प्रेस करून घ्यायचं आहे आणि बाकीचे पातोळे सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहे। तर ह्या आपण चाळणीमध्ये ठेवूयात। तर तुम्ही इथे पाहू शकता माझे इथे सर्व पातोळे करून झालेले आहेत। तर त्यानंतर आपल्याला हे पातोळे वाफेवरती शिजवून घेण्यासाठी सर्वात आधी टोपामध्ये पाणी घ्यायचं आहे थोडंसं आणि ते गॅसवरती तापत ठेवायचं। त्यानंतर ह्या टोपावरती चाळण ठेवून देऊयात। चाळण ठेवल्यानंतर आता ह्यावरती आपण झाकण ठेवून देऊयात शिजण्यासाठी। झाकण ठेवल्यानंतर पातोळे वाफेवरती शिजण्यासाठी आता आपण 15 ते 20 मिनिटं याची वाट पाहूयात। आता आपली 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत। तर आता आपण झाकण ओपन करूयात आणि ही चाळण खाली उतरवून घेऊयात। त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की मालवणी पद्धतीमध्ये मस्तपैकी पातोळे वाफेवरती शिजून रेडी झालेले आहेत। तर मित्रांनो आता आपले काकडीचे पातोळे रेडी झालेले आहेत हे तुम्ही सुद्धा इथे पाहू शकता। तर तुम्ही पारंपरिक आणि मालवणी पद्धतीमध्ये ह्या प्रकारची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा। ही रेसिपी कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा।